Morning friends, in the last lecture we have seen the examples on partial differentiation. So the last example was this one, now continuing with the same, we will see some more examples on this partial differentiation concept. So if v equal to x square plus y square plus z square raised to minus half, prove that dou 2 v by dou x square plus dou 2 v by dou y square plus dou 2 v by dou z square equal to 0. So what we write first, we take v as it is, and then if given thing we write first, x square plus y square plus z square raised to minus half. So dou v by dou x is minus half x square plus y square plus z square raised to minus 3 by 2 into dou by dou x of x square plus y square plus z square. So dou by dou x of x square plus y square plus z square is 2x. So this one is the this 2 and this 2 gets cancelled, and dou v by dou x we are getting as minus x into x square plus y square plus z square raised to minus 3 by 2. Then dou 2v by dou x square, that is dou by dou x of dou v by dou x. So dou by dou x of minus x into x square plus y square plus z square raised to minus 3 by 2. So both contains x and therefore we use product rule. So minus we take out, and product rule, first into derivative of second plus second into derivative of first. So first is x, derivative of x square plus y square plus z square raised to minus 3 by 2. That is minus 3 by 2 x square plus y square plus z square raised to minus 3 by 2 minus 1. That is minus 5 by 2 into 2x into dou by dou x of x square plus y square plus z square 2x plus second term is x square plus y square plus z square raised to minus 3 by 2 into derivative of x is 1. So no need to write that. So this minus we take here. Then this 2 and this 2 gets cancelled. X into x, x square. So minus 3x square remains. Minus 3x square into x square plus y square plus z square raised to minus 5 by 2 plus x square plus y square plus z square raised to minus 3 by 2. Now what we do, x square plus y square plus z square raised to minus 3 by 2, we write as x square plus y square plus z square raised to minus 5 by 2 into x square plus y square plus z square raised to 1. So that we can take common x square plus y square plus z square raised to minus 5 by 2. So taking this common, this minus we are taking here. And what remains here? Minus 3x square remains here. And what remains here? This bracket remains. X square plus y square plus z square. Baga apan kay kele? X square plus y square plus z square raised to minus 3 by 2 cha rupantar apan law of indices pramana x square plus y square plus z square raised to minus 5 by 2 into x square plus y square plus z square raised to 1. So that minus 5 by 2 plus 1 we are getting as minus 3 by 2. He ka kele apan? तर पहिल्या टर्म मध्ये x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर प्लस z स्क्वेअर रेस टू माइनस 5 बाय 2 आहे, म्हणजे आपल्याला या दोन टर्म मधून x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर प्लस z स्क्वेअर रेस टू माइनस 5 बाय 2 कॉमन घेता येईल. सो माइनस हित आहेच, आणि हे माइनस 3x स्क्वेअर कॉमन घेतल्यामुळे हे हा ब्रॅकेट तुम्ही कॉमन घेतलाय, त्यामुळे इथं फक्त पहिल्या टर्म मध्ये राहणार माइनस 3x स्क्वेअर आणि दुसऱ्या टर्म मध्ये राहणार हे कॉमन घेतल्यामुळे हा ब्रॅकेट प्लस एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर. आता हे आहे असंच राहणार, याच्यात काही फरक पडणार नाही. फक्त ब्रॅकेटमध्ये काय ऍडिशन सबट्रॅक्शन कशाची होते बघूया. मायनस थ्री एक्स स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे मायनस टू एक्स स्क्वेअर, वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर मायनस टू एक्स स्क्वेअर. सो सिमिलरली डो टू व्ही बाय डो वाय स्क्वेअर, दिस ब्रॅकेट रिमेन्स द सेम, मायनस इंटू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर एस टू मायनस फाय बाय टू रिमेन्स सेम. इन दिस फॅक्टर we will have, instead of minus 2x square, we have minus 2y square. And here x square plus z square. So what will be then dou 2v by dou z square? I suppose you understood. Minus this is there.
माइनस ऑफ एक्स स्क्वायर प्लस वाई स्क्वायर प्लस जेड स्क्वायर इज टू माइनस फाइव बाई टू एक्स स्क्वायर प्लस वाई स्क्वायर माइनस टू जेड स्क्वायर. एंड इफ वी एड डो टू वी बाय डो एक्स स्क्वायर प्लस डो टू वी बाय डो वाई स्क्वायर प्लस डो टू वी बाय डो जेड स्क्वायर देन फ्रॉम दीज थ्री टर्म्स माइनस इन टू ब्रैकेट एक्स स्क्वायर प्लस वाई स्क्वायर प्लस जेड स्क्वायर इज टू माइनस फाइव बाई टू इज कॉमन एंड वी विल टेक द एडिशन ऑफ दीज ब्रैकेट दिस दिस एंड दिस. See, minus 2x square gets cancelled with x square plus x square, that is 2x square. Then minus 2y square gets cancelled with y square plus y square, 2y square. Z square plus z square, 2z square, minus 2z square. So this bracket becomes 0. So this into 0 is 0. And therefore, we have proved the result what we want. Dou 2v by dou x square plus dou 2v by dou y square plus dou 2v by dou z square is equal to 0. Then this example is unique one, I will say, because in many question papers this was asked. And if you are having your online exam also, there will be such type of examples, because they are very easy. X is r cos theta, y is r sin theta, find dou x by dou r, dou y by dou r, dou x by dou theta, dou y by dou theta, dou r by dou x, dou r by dou y, dou theta by dou x, dou theta by dou y, and establish the relation between them. That I have not written, but in the solution I have written that. Given x is r cos theta, y is r sin theta. So pahila equation madhe tumhala x by r equal to cos theta ase milte baka. Cos theta chi kimmat x by r and sin theta chi kimmat y by r. हे आपल्याला पुढे उपयोगात येते, म्हणून आपण हितच त्याच्या ब्रॅकेटच्या समोरच लिहूया. आता ही पहिली दोन इक्वेशन आपण स्क्वेअर केलं आणि ऍड केलं. स्क्वेअर केलं तर आर स्क्वेअर कॉस, उजव्या बाजूचा स्क्वेअर, आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा आणि आर स्क्वेअर साईन स्क्वेअर थीटा यांची बेरीज काय येणार? आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा प्लस आर स्क्वेअर साईन स्क्वेअर थीटा, म्हणजे आर स्क्वेअर इन टू ब्रॅकेट कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन स्क्वेअर थीटा, दॅट इज वन. सो आर स्क्वेअर ओनली. आणि या दोन बाजूंची, ह्या डाव्या बाजूच्या वर्गांची बेरीज काय येणार? एक्सचा वर्ग एक्स स्क्वेअर, वायचा वर्ग वाय स्क्वेअर, आणि त्यांची बेरीज एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. सो नंबर थ्री. आणि डिवायडिंग टू बाय वन वी गेट आर साईन थीटा डिवायडेड बाय आर कॉस थीटा इज इक्वल टू वाय बाय एक्स, देअर फोर टॅन थीटा इज इक्वल टू वाय बाय एक्स, ऑर थीटा इक्वल टू टॅन इनव्हर्स ऑफ वाय बाय एक्स. तर अशा पद्धतीनं आपल्याला पहिली दोन इक्वेशन एक्स आणि वाय, एक्स आर थीटा मध्ये, वाय आर थीटा मध्ये, आणि तीन आणि चार इक्वेशन आर एक्स वाय मध्ये आणि थीटा एक्स वाय मध्ये, अशी ही इक्वेशन आपल्याला मिळालेली आहेत. आणि या इक्वेशनवरनं आपण आता जे जे काय विचारले ते फाइंड करू शकतो. एक आणि दोन आपण घेतलं तर डो एक्स बाय डो आर, पहिल्या इक्वेशनला विथ रिस्पेक्ट टू आर पार्शल डेरिव्हेटिव्ह केलं तर एक्स पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू आर काय येतंय? डो एक्स बाय डो आर, डो एक्स बाय डो आर इज कॉस थीटा, डो वाय बाय डो आर इज दुसऱ्या इक्वेशनचं विथ रिस्पेक्ट टू आर केलं तर डो वाय बाय डो आर इज साईन थीटा, साईन थीटा. नंतर डो एक्स बाय डो थीटा, पहिलं इक्वेशन विथ रिस्पेक्ट टू थीटा पार्शल डेरिव्हेटिव्ह घेतलं तर डो एक्स बाय डो थीटा इज मायनस आर साईन थीटा, डो वाय बाय डो थीटा इज आर कॉस थीटा. सो फ्रॉम इक्वेशन थ्री, आता तीन आणि चार आपल्याला घ्यायचे आहेत, तर तीन पहिल्यांदा घेऊया. या तीनचं पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घेतलं तर काय येणार? आर स्क्वेअरचं काय येणार? टू आर, टू आर इन टू डो आर बाय डो एक्स, आणि एक्स स्क्वेअरचं टू एक्स, वाय स्क्वेअरचं झिरो, म्हणजे टू एक्स आलं. म्हणजे डो आर बाय डो एक्स काय आलं तुम्हाला? टू एक्स बाय टू आर, म्हणजेच एक्स बाय आर, म्हणजेच कॉस थीटा. तसंच तिसऱ्या इक्वेशनला विथ रिस्पेक्ट टू वाय पार्शल डेरिव्हेटिव्ह घेतलं तिसऱ्या इक्वेशनमध्ये तर आपल्याला काय येणार? आर स्क्वेअरचं टू आर डो आर बाय डो वाय, आणि एक्स स्क्वेअरचं झिरो, वाय स्क्वेअरचं टू वाय, झिरो प्लस टू वाय म्हणजे टू वाय, म्हणजे डो आर बाय डो वाय काय येणार? वाय बाय आर, म्हणजेच काय? साईन थीटा. दोन इक्वेशन नंबर दोन वरनं वाय बाय आर इज साईन थीटा. सो दस वी गेट डो आर बाय डो एक्स कॉस थीटा झालं, डो एक्स बाय डो आर आपण कॉस थीटा आलं, म्हणजे हे आपण एक रिलेशन एस्टॅब्लिश केलं. डो आर बाय डो एक्स इज इक्वल टू डो एक्स बाय डो आर इज इक्वल टू
कॉस थीटा। आता अपन चौथे इक्वेशन कड़े जाए, चौथे इक्वेशन अपल कस है थीटा इक्वल टू टैन इनवर्स ऑफ वाई बाय एक्स। चौथे इक्वेशन अपल का है थीटा इक्वल टू टैन इनवर्स ऑफ वाई बाय एक्स। हा चौथे इक्वेशन मधे एकदा विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिवेटिव घर विथ रिस्पेक्ट टू वाई डेरिवेटिव। सो डो थीटा बाय डो एक्स टैन इनवर्स ऑफ वाई बाय एक्स डेरिवेटिव का विथ रिस्पेक्ट टू एक्स वन अपॉन वन प्लस वाई स्क्वेर बाय एक्स स्क्वेर वाई बाय एक्स ब्रैकेट स्क्वेर वाई स्क्वेर बाय एक्स स्क्वेर इन टू डो बाय डो एक्स ऑफ वाई बाय एक्स। आता डो बाय डो एक्स ऑफ वाई बाय एक्स मध्ये वाई कॉन्स्टंट, डो बाय डो एक्स ऑफ वन अपॉन एक्स म्हणजे मायनस वन अपॉन एक्स स्क्वेअर म्हणजे टोटल वाय बाय एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स पार्शियल डेरिव्हेटिव्ह काय येणार मायनस वाय बाय एक्स स्क्वेअर। आणि इथं काय केलं आपण हा एक्स स्क्वेअर इथं क्रॉस मल्टीप्लाय केला, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिव्हायडेड बाय एक्स स्क्वेअर असं येणार, तो डिव्हायडेड बाय एक्स स्क्वेअर वरती गेला आणि इथं काय आलं एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर। ह्या एक्स स्क्वेअरला हे एक्स स्क्वेअर कॅन्सल झालं, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर म्हणजे आपलं आर स्क्वेअर आहे म्हणजे डो थीटा बाय डो एक्स काय आलं आपलं मायनस वाय बाय आर स्क्वेअर। आता ह्या ह्याच्या दोन्ही बाजूला आर न मल्टीप्लाय केलं हे आता आपल्याला विचारलेलं नाही पण आपण रिलेशन त्याच्यामधली एस्टॅब्लिश करताना हे आवश्यक आहे। आर न जर मल्टीप्लाय केलं तर आर डो थीटा बाय डो एक्स इज इक्वल टू मायनस आर इंटू मायनस वाय बाय आर स्क्वेअर दॅट इज मायनस वाय बाय आर। पण दुसऱ्या इक्वेशन मुळं वाय बाय आर ची किंमत किती आली आहे साईन थीटा, सो हे कम्प्लीट काय येणार मायनस साईन थीटा। सो वी आर गेटिंग आर डो थीटा बाय डो एक्स इज इक्वल टू मायनस साईन थीटा। तसंच डो एक्स बाय डो वन अपॉन आर डो एक्स बाय डो थीटा काय येते वन अपॉन आर इंटू डो एक्स बाय डो थीटा मगाशी आपण काढले त्याला वन अपॉन आर न मल्टीप्लाय केलं तर वन अपॉन आर इंटू मायनस आर साईन थीटा येते म्हणजेच मायनस साईन थीटा आले। म्हणजे ह्याची किंमत मायनस साईन थीटा, ह्याची पण किंमत मायनस साईन थीटा, म्हणजे अजून एक रिलेशन आपण इथं डेव्हलप केलं काय आर इंटू डो थीटा बाय डो एक्स इज इक्वल टू वन अपॉन आर इंटू डो एक्स बाय डो थीटा। हे पण तुम्हाला कदाचित विचारलं आहे। आता परत आपण चौथ्या इक्वेशन कडे वळतोय आणि चौथ्या इक्वेशन मध्ये विथ रिस्पेक्ट टू वाय डेरिव्हेटिव्ह घेतोय, डो थीटा बाय डो वाय इज इक्वल टू वन अपॉन वन प्लस वाय स्क्वेअर बाय एक्स स्क्वेअर इंटू डो बाय डो आय ऑफ वाय बाय एक्स। मगाच्या सारखंच हे एक्स स्क्वेअर वरती गेलं, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इथं आलं आणि वाय बाय एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय डेरिव्हेटिव्ह काय येणार याच्यात आता वन बाय एक्स कॉन्स्टंट कारण विथ रिस्पेक्ट टू वाय डेरिव्हेटिव्ह घेत आहे आणि वायचं डेरिव्हेटिव्ह वन, सो वन बाय एक्स इंटू वन म्हणजे वन बाय एक्स। मग हे एक्स एक कमी झालं, एक्स बाय आर स्क्वेअर आलं म्हणजेच काय वन अपॉन आर इंटू एक्स बाय आर, वन अपॉन आर एक्स बाय आर ची किंमत किती आली कॉस थीटा। दस आर स्क्वेअर डो थीटा बाय डो वाय इज इक्वल टू आर स्क्वेअर इंटू वन अपॉन आर कॉस थीटा, याला आर स्क्वेअरनं मल्टीप्लाय केलं तर आर कॉस थीटा आणि आर कॉस थीटाची किंमत काय आली डो वाय बाय डो थीटा। म्हणजे इथं आपण अजून एक रिलेशन कुठलं एस्टॅब्लिश केलं आर स्क्वेअर इंटू डो थीटा बाय डो वाय इज इक्वल टू डो वाय बाय डो थीटा इज इक्वल टू डो वाय बाय डो थीटा। देन सम मोर एक्झाम्पल्स वी विल सी, सिम्पल एक्झाम्पल्स झेड इज साईन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स फाइंड डो झेड बाय डो एक्स अँड डो झेड बाय डो वाय। सो गिवन झेड इज इक्वल टू साईन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स, सो देअर फॉर डो झेड बाय डो एक्स मग अशी आपण बघितलं साईन इनवर्स काय असतं वन अपॉन रूट ऑफ वन मायनस वाय बाय एक्सचा स्क्वेअर वाय स्क्वेअर बाय एक्स स्क्वेअर इन टू डो बाय डो एक्स ऑफ वाय बाय एक्स। मग अशी आपण बघितलं वाय बाय एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतंय मायनस वाय बाय एक्स स्क्वेअर, हे वाय कॉन्स्टंट डो बाय डो एक्स ऑफ वन अपॉन एक्स मायनस वन बाय एक्स स्क्वेअर। म्हणजे काय आलं हे हे एक्स स्क्वेअरनं क्रॉस मल्टीप्लाय केलं एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर डिव्हायडेड बाय एक्स स्क्वेअर, सो डिव्हायडेड बाय एक्स स्क्वेअर हे रूटमध्ये आलं, रूटच्या बाहेर गेल्यावर त्याची किंमत आली एक्स आणि ते न्युमरेटरला जाणार एक्स डिव्हायडेड बाय रूट ऑफ एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर इंटू वाय इंटू डो बाय डो एक्स ऑफ हे मगाशी आपण बघितले, सो मायनस वाय बाय एक्स स्क्वेअर याची किंमत येते। यातलं एक एक्स कॅन्सल झालं तर मायनस वाय बाय एक्स इंटू रूट ऑफ एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर दिस इज द व्हॅल्यू ऑफ डो झेड बाय डो एक्स। नेक्स्ट अगेन फ्रॉम वन म्हणजे डिफरन्सिएट
one partially with respect to partially with respect to y now. This term remains as it is, that is dou z by dou y equal to 1 upon root of 1 minus y square by x square into dou by dou y of y by x. Dou by dou y of y by x is 1 upon x. This x and this x gets cancelled. So what remains? 1 upon root of x square minus y square. So such type of examples, you can form your own examples, construct your own examples and try to differentiate partially. So z is equal to log of x square plus y square divided by x plus y. Find dou z by dou x and dou z by dou y. So given, what is given? Z is equal to log of x square plus y square upon x plus y. So dou z by dou x is 1 log of fx, 1 upon fx. So 1 upon this into dou by dou x of this bracket x square plus y square upon x plus y. So what remains here? This x plus y in the denominator becomes numerator x plus y divided by x square plus y square, and to have the derivative of this with respect to x partially, we have to use quotient rule. Quotient rule states that denominator, that is x plus y, into derivative of numerator, dou by dou x of x square plus y square minus numerator x square plus y square into derivative of denominator, into dou by dou x of x plus y divided by denominator square. So 1 upon this x plus y square and x plus y, 1 x plus y gets cancelled. So the remaining is x plus y, and here it is x square plus y square. So x square plus y square into x plus y into bracket x plus y, dou by dou x of x square plus y square is 2x, derivative of y square is 0, minus x square plus y square dou by dou x of x plus y is 1, 1 plus 0, that is 1. And you just open this bracket, 2x square plus 2xy minus x square minus y. This remains as it is. इतना समझ लगा बगा, इतना x plus y है, इतना x plus y square है. हे यातला एक x plus y cancel होन, इतना फक्त x plus y रहना, हो हे x square plus y square आनी हे x plus y आसब bracket या बाहर गेतल. आनि हे आपन आत bracket मंदे तसस्ट होल, bracket सोडोला, तर ते असाल 2x square plus 2xy minus x square minus y square, मंजे काय येणार इथं 2x square minus x square म्हणजे x square plus 2xy minus y square, आणि डिनॉमिनेटर आहे तसा x square plus y square into x plus y. Now differentiate 1 partially with respect to y, dou z by dou y. Same thing, पहिले सेमच येणार, 1 upon fx आपण घेतो नाही का, 1 upon x square plus y square upon x plus y. Only change is here, dou by dou y of x square plus y square upon x plus y. So x plus y, again same thing, x square plus y square, then x plus y into dou by dou y of x square plus y square minus x square plus y square dou by dou y of x plus y. मगाशी आपण इथं डो बाय डो एक्स घेतलं, इथं डो बाय डो वाय घ्यायचं फर्स्ट, तेवढाच फरक आहे, बाकी क्वेश्चन रूल आपण आहे तसाच वापरतोय. सो हे हा ब्रॅकेट आता ओपन करा. Then what remains, you just see this remains, dou z by dou y is 1 upon x square plus y square into x plus y. Magacha sarkach ek x plus y cancel zala, ha parat 2y na at multiply kela, tar 2xy plus 2y square minus x square minus y square, manje kay ale, minus x square plus 2xy plus y square divided by x square plus y square into x plus y. तर अशा पद्धतीची एक्झाम्पल्स तुमचं तुम्ही कन्स्ट्रक्ट करून सुद्धा
फाइंड त्याची सोल्यूशन्स तुम्हाला फाइंड आउट करता येते. आय सपोज फॉर टुडे इट इज सफिशियंट. सो स्टे होम, स्टे सेफ. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.